वरळीतील पोलीस वसाहतीमध्ये सिमेंट कॉन्क्रीटचा जलकुंभ तयार करण्याच्या मागणीसाठी आदित्य ठाकरेंनी उपमुख्यमंत्री अजित पवारांना पत्र लिहिलेलं आहे। सध्या परिसरात तात्पुरत्या सिंटेक्सच्या टाक्या बसवण्यात आलेल्या आहेत, मात्र त्यापैकी काही टाक्या फुटल्या असल्याचं आदित्य ठाकरेंनी आपल्या पत्रामध्ये म्हटलंय। तर अजित पवारांना आदित्य ठाकरेंनी नेमकं काय पत्र लिहिलेलं आहे, त्याच्यामध्ये नेमका काय मजकूर आहे पाहूया। वरळी विधानसभा मतदारसंघांतर्गत वरळी पोलीस कॅम्प इमारत क्रमांक 1 ते 36 या शासकीय पोलीस वसाहतीकरिता पाणी पुरवठा करण्यासाठी जलकुंभ बांधावं। 10 लाख लिटर क्षमतेचं सिमेंट कॉन्क्रीटचं जलकुंभ होतं, मात्र धोकादायक परिस्थितीमुळे जलकुंभ पाडण्यात आलं आणि त्यानंतर तात्पुरता पर्याय म्हणून सिंटेक्सच्या टाक्या बसवण्यात आलेल्या आहेत। मात्र 20 टाक्यांपैकी 12 टाक्या सध्या फुटलेल्या स्थितीत आहेत। यासाठी कायमस्वरूपी पर्याय म्हणून त्याच ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचा जलकुंभ बसवण्याची गरज आहे, असं या पत्रामध्ये आदित्य ठाकरे यांनी म्हटलेलं आहे।